राजधानी राजधानी चैत्र उत्सवात सप्तशृंगी गडावर माणाच्या शिरपूर रथाचे मानकरी भाऊ मणा सम्राट डोंगर हिरवागार अशा एक ना अनेक प्रसिद्ध गाण्यांचे सुप्रसिद्ध गायक आबा चौधरी तसेच धीरज चौधरी यांनी मंगळवारी देवळा येथे भेट दिली. दशामातेच्या आगामी येणाऱ्या उत्सवासाठी अहिराणी भाषेतील गीताची निर्मिती केली जाणार असून यासाठी त्यांनी देवळा शहराची निवड केली आहे. यामुळे लवकरच दशामातेचे अहिराणी भाषेतील गीत भाविकांच्या भेटीला येणार असून देवळा शहरात या गाण्याची निर्मिती होणार आहे. यावेळी आबा चौधरी आणि धीरज चौधरी यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केला. या प्रसंगी देवळा येथील जय दशामा ग्रुपचे नाना चंदन, गणेश संचेती, अशोक दादा, पवन प्रजापत, रोशन आहेर, नितीन आहेर, रामावाग, दिलीप आहेर, सुमित शिवदे, सुनील आहेर, राजेंद्र आहेर, बिंटू निकुम, अरविंद गुजराती, प्रवीण चंदन, रवींद्र चंदन, साई आहेर, राजेंद्र वाघ, अनिल सांबरे, चेतन आहेर, मुन्ना कानडे, दत्ता आहेर आदी उपस्थित होते. कानबाई असेल तसेच आई सप्तशृंगी देवी असेल या दोघांवर जे गाण्याची निर्मिती केली जाते, जे प्रसिद्ध गाणे आहेत, जे गायक आहेत शिरपूरचे आबा चौधरी आपल्यासोबत आहेत, ते देवळा येथे आज आलेले आहेत आणि देवळ्याचे जे दशामाता धाम आहे याच्यावर ते गाण्याची निर्मिती करण्यासाठी देवळा हे ठिकाण त्यांनी निवडलेलं आहे. आपल्यासोबत आबा चौधरी आहेत, काय सांगाल आबा, आपण देवळ्याचे ठिकाण निवडलेलं आहे आणि दशामाता जे आहे त्यांच्यावर गाणं तुम्ही निर्मिती करणार आहेत, काय नेमकं तुम्हाला देवळ्याचीच निवड करावी वाटली? आम्ही तर म्हणजे मी सगळ्यांना माझ्याकडून नमस्कार. मी आबा चौधरी शिरपूर. सगळ्याच भाविकांनी आई सप्तशृंगी मातेचे गाणे ऐकलेले आहेत, बहुमना सम्राट, डोंगर हिरवागार, परत कानबाई मातेचे सगळे गाणे ऐकलेले आहेत, खानदेशात पूर्ण महाराष्ट्रात फेमस आहेत. तर आतापर्यंत आमच्याही अशा लक्षात आलं नाही की दशा मातेचं गीत निर्मिती करावं असं. पण ह्यावर्षी मी आणि माझा मुलगा धीरज तर कानबाई मातेचेच गाण्यांचं लिखाण करत होतो. यावर्षी श्रावणीय प्रोग्राम असतो कानबाई मातेचा, त्यानिमित्त तर काहीतरी दशा मातेचंच काही हव्यात संकेत असतील की तुम्ही देवीचं म्हणजे माझ्या गीतांवर काही तुम्ही असं लिखाण करावं असं, तर आई भगवतीने आम्हाला ते संकेत दिलेत आणि संकेत हे असे दिलेत की दशा माता पूर्ण महाराष्ट्रात, पूर्ण गुजरातमध्ये नव्हे तर पूर्ण देशात कुठे ना कुठे दशा मातेची स्थापना होत असते. 10 दिवसाचा हा एकदम आनंदोत्सव होत असतो. श्रावणी अमावस्यापासून सुरुवात, श्रावणाची सुरुवातच म्हणजे देवीच्या स्थापनापासून होते. तर ते 10 दिवस जे सुरुवातीचे असतात तर खूप गावोगावी आई दशा मातेचा प्रस्त असतो आणि घरोघरी आनंदोत्सव असतो. तर देवीने आम्हाला असे काही संकेत दिलं की तुम्ही गाणं बनवावं आणि देवळा धामवरूनच गाणं बनवावं. तर अक्षरशः देवळा धामला आम्ही आता येऊन जे काही देवीचे पुजारी आहेत नाना माऊलीं ते, परत त्यांचे सगळे सोबती जे काही आता दशामाता ग्रुप आहे देवळ्याचं, तर यांच्या माध्यमाने आम्ही आज भेट घेतली आणि या विषयावर पुढे चर्चा केली. तर देवळा धाममध्ये काही देवीचा म्हणजे साक्षात्कार असेल, देवीचा म्हणजे इथे प्रस्ताव असेल म्हणून देवीने आम्ही आज भेट घेतली आणि या विषयावर पुढे चर्चा केली. तर देवळा धाममध्ये काही देवीचा म्हणजे साक्षात्कार असेल, देवीचा म्हणजे इथे प्रस्ताव असेल म्हणून देवीने आम्हाला इथून 150 किलोमीटरपासून शिरपूरहून इथे बोलवलं आणि इथून आमची ही नवीन जी की निर्मिती आहे दशा मातेच्या गाण्यांची, तर देवळा धामपासून सुरुवात होते आणि आता आपण सर्वजण पूर्ण देवळ्याचे ग्रामस्थ, दशा माता मित्रमंडळ, दशा माता भक्तमंडळ आपण सगळे मिळून आता दशा मातेचं एक चांगल्या प्रकारे अहिराणी भाषा आणि गुजराती भाषामध्ये
नवीन गाण्याची देवीवर संचलित केलेलं, देवीच्या केकेवर संचलित केलेलं गाणं, देवीच्या साक्षात्कारवर संचलित केलेलं गाणं आपण निर्मिती करणार आहोत। तरी माझ्या आणि आपल्या सगळ्याच्या वतीने दशामाता ग्रुप देवळा यांच्या वतीने मी सगळ्या भाविकांना विनंती करतो की हे खानदेश किंग या चॅनलवर दशामाता ग्रुप देवळा यांच्याकडून प्रस्तुत होणार आहे। तरी सगळ्या भाविकांनी या गाण्यांचा आनंद घ्यावा आणि आई भगवतीचा प्रसाद आणि आशीर्वाद घ्यावा, ही नम्र विनंती। जय माता। यापूर्वी तुम्ही दशामातेचं गाणं निर्मित केलं नाही? कधीच नाही। आम्हाला देवीने साक्षात्कार दाखवला की तुम्ही हे गाणं बनवा आणि कुठून बनवा हेही देवीने संकेत दिले। आणि मी जसं काही माझा मुलगा मी आम्ही लिखाण करत होतो तेव्हा मी नानांना आवर्जून फोन केला, माझे चांगले मित्र आहेत, तर आपल्याला असं असं आम्हाला एक साक्षात्कार झाला देवीचा की असं करायचं तर आपण करू शकतो। साधारणतः किती दिवसात हे गाणं प्रेक्षक भाविकांच्या भेटीला येणार? हे जसं आता अमावस्याला येणारी अमावस्या 28 तारखेला आहे, तर देवीची स्थापना अमावस्याला असते, तिथून 10 दिवस देवीची पूजा अर्चा सगळी पूर्ण होत असते 10 दिवस। तर आपण हे गाणं साधारणतः 25 तारखेला लॉन्च करू आणि खानदेश किंग यूट्यूब चॅनल शिरपूर या चॅनलवर आपण हे गाणं सर्वांच्या साक्षीने अपलोड करून सगळ्या भाविकांना आपण घरोघरी ज्याच्या त्याच्या अँड्रॉइड मोबाईलमध्ये पाठवू। तर हे होते आबा चौधरी, जे शिरपूरचे आहेत आणि प्रसिद्ध ऐरणी गायक आहेत। ते लवकरच आज ते देवळ आहे, ते दशामातेचं जे पुढे उत्सव आहे त्या उत्सवासाठी एक ऐरणी भाषेत ते गाण्याची निर्मिती करणार आहेत। लवकरच हे गाणं भाविकांच्या भेटीला येणार आहे। मी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी वैभव पवार देवळा। ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट राहा।